आपला आवाज आपली सखी या महिला मंचाच्या वतीने 2026 वर्षासाठी सुरू केलेल्या नवीन सदस्य नोंदणी मोहिमेला पिंपरी चिंचवडमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून आतापर्यंत 1000हून अधिक महिलांनी आपली नोंदणी पूर्ण केली आहे. महिलांच्या हक्कांसाठी आणि विविध सामाजिक उपक्रमांसाठी ओळखल्या जाणाऱ्या या मंचाच्या सदस्यत्वात झपाट्याने वाढ होत आहे. आज पिंपळे गुरव येथील प्रभाग क्रमांक 29 मधील विभाग प्रतिनिधी रुपाली पवार यांच्या नोंदणी केंद्रात विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रभागातून सदस्यत्व नोंदवलेल्या महिलांना शशिकांत अप्पा कदम यांच्या वतीने अतिरिक्त साडी भेट देण्यात आली. या कार्यक्रमाला आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांची उपस्थिती लाभली. त्यांच्या हस्ते महिलांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन देण्यात आले. यावेळी नोंदणी करणाऱ्या सर्व महिलांना शशिकांत अप्पा कदम यांच्या वतीने सौ सुषमा कदम यांच्या हस्ते मोफत साड्यांचे वितरण करण्यात आले. महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 2026च्या महिला सदस्य नोंदणी मोहिमेला मिळत असलेला हा भव्य प्रतिसाद आपला आवाज आपली सखीच्या कार्यावर महिलांचा वाढता विश्वास दर्शवतो. नमस्कार, मी संगीता तरडे, संचालिका आपला आवाज आपली सखी. आणि तुम्ही सगळे पाहतात माझ्यासोबत भरपूर सख्या जुडलेल्या आहेत. आणि आम्ही आज खास आलो आहोत पिंपळे गुरव इथे. निमित्त आहे आपला आवाज आपली सखीची 2026ची मेंबरशिप ऍडव्हान्स बुकिंग सुरू झालेलं आहे. आणि सगळ्या महिलांचे चेहऱ्यावर तुम्हाला खूप हास्य दिसत असेल, खुश दिसतात आहे, कारण त्यांना 2026चं आमचं कार्पेट हे जे गिफ्ट आहे, कार्पेट आणि किंवा रजई, तर ह्या दोन्ही गिफ्ट पैकी जे आवडेल ते त्यांना आम्ही देतोय. पण बरेचसे सखींना कार्पेटला जास्त पसंती दिलेली आहे. आणि सगळ्यात जास्त आनंद ह्याचा होता की 2026 मध्ये अनेक इव्हेंट पण आहेत, पण 2025 मध्ये पण अनेक इव्हेंटला सगळ्यांनी उपस्थिती दाखवलेली आहे. कोणाला किती पार्टी आवडलेली आहे, कोणाला मूवीचे शोज आवडलेले आहेत, कोणाला लावणी आवडलेली आहे. तर प्रत्येकीच्या आवडीनुसार त्यांना त्यांच्या एज ग्रुपनुसार वेगवेगळे इव्हेंट आपल्या प्लॅटफॉर्मवरती ऐकायला मिळतात, बघायला मिळतात, एन्जॉय करायला मिळतात. आणि आजचं खरंच अजून एक उद्देश आमचा आज भेटण्याचा की आज आमच्यासोबत ताई आहेत, आप्पांच्या मिसेस म्हणजे शशिकांत अप्पा कदम यांच्या मिसेस आहेत आमच्यासोबत. आणि सांगायला आनंद वाटतो की सखीच्या मेंबरशिप मध्ये आम्हाला त्यांनी खूप मोठा सहभाग दाखवलेला आहे, त्यांचा खूप मोठा सपोर्ट मिळाला आहे. प्रभाग क्रमांक 29च्या सगळ्या महिलांसाठी म्हणजेच आपला आपल्या सखीचे जे मेंबर होणार आहे त्यांच्यासाठी आमच्या विभाग प्रतिनिधी रुपाली पवार यांच्याकडे ज्यांनी मेंबरशिप केलेली आहे त्यांच्याकडनं खास एक साडी, सुंदरशी साडी देण्यात आलेली आहे. हे ऍडिशनल गिफ्ट आमच्या सखींना मिळालेलं आहे. आणि साडी खूप सुंदर आहे, सगळ्यांनी पाहिलं असेल तर. सगळ्यांना तुम्हाला साडी आवडली ना? तर मेंबरशिप बरोबर इव्हेंट प्लस गिफ्ट, आमचं स्वतःचं स्पॉन्सरची गिफ्ट प्लस आपणकडनं एवढी सुंदर साडी, तर मेंबरशिप तर नक्कीच वाढणार आहे. आणि ही तर फक्त छोटीशी झलक आहे, खालीपर्यंत लाईन लागलेली आहे. आज गिफ्ट वाटप आहे आणि सुरुवात पिंपळे गुरव पासून झाली. त्यामुळे आमची प्रतिनिधी रुपाली पवार, खरंच हिचेही अभिनंदन. रुपाली एकदा आज आमची रुपालीनी साडी सगळ्यांना दाखवण्यासाठी खास घातलेली आहे. तर महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, कारण साडी म्हणलं तर प्रत्येक महिलेचा आवडीचा विषय. तर मला असं वाटतं की एक साडी आता मला पण घडी मोडायला घेतली पाहिजे. तर कसं वाटतंय सगळ्यांना? छान वाटतंय. एकदा आपण आपला आवाज आपली सखी म्हणूयात. आपला आवाज आपली सखी, आपला आवाज आपली सखी. थँक्यू. मी सुषमा शशिकांत कदम, आपला आवाज आपली सखी. हे रुपालीताई यांचे मनापासून आभार मानते, कारण त्यांच्याशी बऱ्याच महिला ह्या मेंबरशिप झालेल्या आहेत. आणि मी नाहीये, पण मी सुद्धा आता होणार आहे. आणि रुपालीताईंचा सुद्धा खूप खूप मनापासून आभार, कारण त्या एवढ्या महिलांना जॉईन केलेलं आहे त्यांनी आणि अजूनही करणार आहेत. धन्यवाद. मी आपला आवाज आपल्या सखीची पिंपळे गुरुची कोऑर्डिनेटर आहे, रुपाली पवार. तर 29 वॉर्ड मध्ये आमच्या ह्या शशिकांत अप्पा कदम जे आहेत ते आमच्या आपला आवाज आपल्या सखीच्या मेंबरसाठी प्रत्येक महिलेला साडी गिफ्ट करत आहेत. तर त्याचबरोबर आम्ही आता आपला आवाज आपल्या सखीची 26ची मेंबरशिप चालू केल्या. तर सगळ्यात पहिल्यांदा मेंबरशिप मी कदम वहिनींनाच करून घेत आहे, त्यांच्यापासून बाकीच्या महिलांची मेंबरशिपला सुरुवात करते. आम्हाला तर खूप आनंद होतोय की आपला आवाज आपल्या सखीचं म्हणजे आम्ही दरवर्षी मेंबरशिप घेतो. आणि ह्या वर्षी पण शशिकांत अप्पा कदम यांच्यातर्फे आम्हाला साड्या वाटप झालेल्या आहे. साड्या पण खूप छान आहे आणि दरवर्षी अशी खूप छान छान गिफ्ट असतात आम्हाला. आणि खूप आनंद वाटतो म्हणजे की महिलांसाठी एवढं छान केलेलं आहे. आणि आम्ही ह्या वर्षी पण मेंबरशिप केलेली आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि आम्ही पिंपळे गुरव मध्ये राहतो.
तुम्ही पिंपळगुरूमध्ये राहता म्हणून खास तुमच्यासाठी साडी देखील मिळालेली आहे. आणखी काय काय कार्यक्रम वर्षभर होत असतात? तुम्ही महिला नेहमी एकत्र जमत असतात, काय सांगायला आवडेल? हो, आम्ही महिला एकत्र किटी पार्टी असते, आम्हाला आनंद म्हणजे किटी पार्टी असते, ते आम्ही कधी बघितलं पण नव्हतं, पण आपला आवाज आपली सखी याच्या निमित्ताने आम्हाला ते पण बघायला भेटलं. सहल असतात, मूवी असतात, छान छान कलाकारांची भेट होते, आम्हाला छान वाटतं तसं.